प्राईम टाइम पळयता शमगेल सक्कड वीक्षकांक मेगेले प्रीतीपूर्वक नमस्कार. मोबाईल एक सायलेंट आजी पोस्टरांत आमी शतापराध म्हणून एक टायटल घाल्ला. शतापराध म्हळ्यार कसं म्हळ्यार गरुड पुराणाचे एक पूर्वस्कंदांत म्हळ्यार ब्रह्मस्कंदांत ब्रह्मनारद संवाद जातना तांते एक शतापराध म्हणून एक उल्लेख जाता. म्हळ्यार 100 नमनाचे एक अपराध देवस्थानांत कशी चोलका ताजे रिती नियम हे पुरे 100 नमनाच्या अपराधाचे एक उल्लेख येता. ते 100 नमनाचे अपराध म्हळ्यार कसं न्हय म्हूण सांगून आयचे प्रोग्रामांत आमी चर्चा करचे. अशें म्हणटना तुमकां एक कसले सांगू आसा म्हणजे तुमी खंडितय कॉल करूं म्हळ्यार तुम्ही कॉल करची कसं म्हळ्यार तुम्ही अमके रितीर देवस्थानां येताची तुम्ही अमके रितीर चलताची तुमकां एक संशय आसता. हांव अशें येयला निमित्त एक हांव ह्या वस्तू निमित्त ह्या वस्तू देवा निमित्त तुम्ही म्हळ्यार तुम्ही भटमामा सांगू पुरो अमके हाणू कसले एक विशयार तुमकां संशय गोंदळ आसा म्हणजे हांव चलता अशें सम्मकी चुकी म्हूण तुमकां संशय आसा म्हणजे खंडितय हे शतापराध प्रोग्रामांत तुमी कॉल करात. इता म्हळ्यार केलो पटी जनाक भजकांक भक्तांक दिसता हांव अशी चलन निमित्त एक अपराध जत्तकी म्हूण तुमगेल्या मनांत आसता. खंडितय तुमी निसंकोच जावन 1 घंट्यात अवधीन म्हळ्यार 7 to 8 घंटे हे लाईव्ह जावन जाताच प्रोग्राम. हे लाईव्ह प्रोग्रामांत कसले तुमकां डाउट्स असल्यार सांगू असल्यार खंडितय निसंकोच जावन तुम्ही शतापराध म्हणाले एक टायटल दवरलेला आयच्या प्रोग्रामाक तुम्ही कॉल करात. आमगेलो टू वेदमूर्ती मुल्की तुलाना येईल तसल्या रमानाथ भटमामसाची हांकां ह्या कार्यक्रमाक प्रितीन स्वागत करतारस. तशी तवळी हांव सांगलें श्रीमद गरुड पुराणे ब्रह्मनारद संवादे म्हण येता. म्हळ्यार गरुड पुराणांत ब्रह्माला आनी नारदान संवाद जावचे तातूंत 100 अपराध येता. 1 घंटे अवधीन तूं कितले आमकां कवर करूं जाता गोतना जाल्यार केलो विशय पुरे हांव भटमामाला निमिता. तातूंत मध्येन तुमकां कसले डाउट्स आसल्यार तुमी कॉल करूं येता. कॉल करूंक आशिल्लो नंबर तुमकां डिस्प्लेंत येता आसा 7019258077. बट हांव एक तुमकां श्लोकाचे स्वल्प सांगता. त्या श्लोकाक तुमी जस्ट एक अर्थ जनाक एक सांगला जाल्यार आता सुरवेन तूं हंतू कसं सांगता म्हळ्यार हांव पुरे घेना सुमार श्लोक आसता तूं 1 घंटे भितर कवर करता देखून सानिक म्हळ्यार सुरवेक देवालय देवालय म्हळ्यार बाय कसं नाही म्हणाले देवालयाक आणि आमकां कसं संबंध हे एक पळोवन घेवन मागीर आमगेर शतापराधाचे विशय येवंक जाता. बाय एक कसं म्हणा बट एक मन मंदिर म्हणून ताका कार्यक्रमा डेफिनेशन दिला डीर दिला तुम्ही सांगायची देवालयाक कशी देवालयाक पावित्रत कसं लायक करेक्ट. देवालय म्हळ्यार कसं नाही आमी ताका पावित्रत कसं लायक केलो जणांक म्हणचे आसा भक्ती नासल्यार पुरो भक्ती असल्यार तेंचे पुरो म्हणून क्रम तशी नाही कित्याक म्हळ्यार देवालय म्हळ्यार ताका सांगिल्ले एक आचार विचार आसा. म्हणून कसं सांगता म्हळ्यार आमकां शास्त्र सांगता आगमोक्त विधानेन कलो देवा निजेत सुदेही नाही देवाः प्रसिद्धंती कलो नान्य विधानतः. म्हळ्यार कलियुगांतू वरल पुरा कृत त्रेता द्वापर युगांत तशींच देवाक आराधन करता असले एक विशय आसा. जाल्यार कलियुगाक कशें म्हळ्यार आगमोक्त रुपारीच देवा आराधन करता म्हणटना ते आगमोक्ताक ताका सांगिल्ले एक आचार आनी विचार आसा. आमी तशी चोलका जाता कशकशकी जायना. आता आमकां भारत देशाक कशी संविधान म्हणस की एक कानून म्हणकेच कानून म्हणके ते आगमोक्त जावनूच चोलका ते आगमोक्त विधानाक कसं नाही म्हळ्यार शतापराध कसकसन अपराध खंय जाल्यार कसकसन जाता म्हणून म्हळ्यार आगमोक्त ताका एक नीती ताका एक न्याय आसा ताका एक संविधान आसा. तशी चोलका म्हणून सांगची खातीर आगम म्हणून आयलो. आगमांत अशी करका अमके वेळार पूजा करका अमके निवेद्य करका इतले दिव लावका अशी करका महोत्सव कशी करका या प्रत्येक सांगचे आगम नहि देवाः प्रसिद्धंती कलौच न अन्य विधानतः म्हणून म्हणटना आमगेल्या गोंडी भट माम पळयता आसत आनी योगेश भट इज वॉचिंग विथ अस म्हण येता आमगेल्या मठाच गोंडी भट माम पळयता आसत सांगायची तशी आगमोक्त विधान म्हणताना ताका एक रीती आचार विचार म्हणून असताना आमी तशी चोलका जाता ताका चोलची तसं कसं नाही आणि तशी चलनातल्यार आमकां ताजीन कसन जाता ते देवालयाच्या सानिध्याक कसन जाता म्हणून सांगता म्हणताना कसन ते आगमा उक्त जावन त्या देवालया सगळ्याची स्ट्रक्चराक कसं सांगता म्हळ्यार गर्भागारम शिरप्रोक्तम अंतरालम मुखम तथा सगळे देवालयाक एक मनुष्याल कल्पन केलेलं असं. आगमशास्त्र कितलं व्हड पळया म्हणटना गर्भगृह म्हळ्यार शिरप्रोक्तम
ಅಂತರಾಲ ಮುಖಂ ತಥಾ ಸುಖಾಸನಂ ಗಲಂ ಚೈವ ಬಾಹುಶ್ಚೈವ ಅರ್ಥಮಂಟಪಂ ಗೋಪುರಂ ದೇವಗುಹ್ಯ ಸ್ಯಾತ್ ಪ್ರಸಾದಂ ಜಾನುಜಂಗಯೋ ಧ್ವಜಸ್ತು ದೇವಪಾದಂ ಸ್ಯಾತ್ ಏವಂ ದೇವಾಲಯಂ श्रुतम. या अर्थ केला मात म्हणणारी त्या देवालया सगळे परिसराक देवालयक सगळेची देह कशी चांगला आपला अर्थवत जाऊन सांगितलं असं म्हणतात आम्ही त्या देवालया परिसरात कशी असका आम्ही आलोचन करू का ಖಂಡಿತ त्या विषय ನಾವು ಡೀಟೇಲ್ ಜಾನ್ तुमको ವಾಪಸ್ ನಿಮಗೆ ಬಿಟ್ಟು ಮಳೆ ಸಮಯ ಬರಲ್ಲ ರೀ ಶತಾಪರ सांगितलं शतापराच्या विषय ಸ್ವಲ್ಪ घेऊया मागीर बरला रे तदनंतर आम्ही डिस्कशन करूया. आता तंत एक अर्थ येत कसा म्हणारी श्लोक येता वाक्य येता अभक्ष्य भक्षणम विष्णोः अभक्ष्यस्य निवेदनम. अभक्ष्य भक्षणम विष्णोः अभक्ष्यस्य निवेदनम म्हणून एक एक श्लोक आम्ही डेफिनेशन दिता वचा आजी अर्थ कसा नाही म्हणारे वराह पुराण तू आता आम्ही देवान खंय सांगला कसन खावच्याना जे कसन खाव येतं म्हणून खंय सांगला म्हणून ಕೆಲವು ಜನ सांगते असं अव ऐकला म्हणताना सांगता वराह पुराणात देव सांगता मध्य मांसरतानांच्या दूरे तिष्ठति माधव म्हणून ओहो ते सांगील वाक्य एक ಸ್ವಲ್ಪ ನೋಟ್ कोर का जनान लायक विषय हे वराह पुराणात तू सांगितलाय मध्य मांसरतानांच्या दूरे तिष्ठति माधव म्हणजे अर्थ कसा म्हणणार तुम्ही थंय देवालयात तू तुम्ही येताना तुम्ही त्या सेवन करून घे अभक्ष्य म्हणत आव सांगितलंय खंडित खंडित दूरे तिष्ठति माधव देव माक्षिवत्ता देव तुम्ही लागी येवच्या आलोचन करता म्हणारे या आगमा विषयांत आव सांगितलंय भक्ती वराह पुराणात उल्लेख या वराह पुराणात उल्लेख असं कोणाची जरी पुढे येत कान पुढे येत हे येईल असं म्हणताना आम्ही देवालय आणतो कशी म्हणा ताक शुद्ध आणि आम्ही स्वेच्छाचार करू जायना आम्ही ताका कसं नसत तशी चोर करता म्हणतात ते सांगला कसं म्हणा अभक्ष्य अभक्षणम अभक्ष्य खावच्या नज्ज असेल तसाल खावचे आणि त्या खाऊन देवालयाचे आम्ही पावित्रतेक उण्यापणाचे अभक्ष्यस्य निवेदनम तई अभक्ष्य म्हणा रे विषय कसं नाही तुम्हाला केवळ वरलं म्हणून आम्ही शुद्धी रीतीरी शुची रीतीरी करण्यातील तसाल पदार्थ मारे कसं नसतंय ते वेंजला रे जाता कालचे अभक्ष्य म्हणारे कालचे वरला म्हणारी अभक्ष्य म्हणाले विषय एक अर्ध ಗಂಟೆ येतं ಕೇಳುವ तिथलं मात्र नाही हनी त्या आम्हाला अंत्यತ್ತ हनिवेदन भोजन म्हणून देवाक निवेद्य कोरू नज्ज म्हणून आम्हाला शास्त्रांत कसं सांगला त्या भोजन एक त्या देवाक निवेद्य करचे उदाहरण एक लोसणू पियाव पपष्पळ इत्यादिक त्यावेळेला रे अभक्ष्याच्या साला येता त्यावेळेला निवेदन देवा करू जायना त्या निवेद्य विष्णू देवाक निवेद्य करणार आम्ही काव एक सांगतो कसं म्हणणार कसं देवाक नैवेद्य जाय ना त्या आम्ही कावच्या जे म्हणून असं ओके आता त्या प्रश्न आम्ही जना सोडया अभक्ष्य म्हणजे कॅटेगरीन तू खंची पुरा येता तुमके खंचे डाऊट असला रे त्या अमके वस्तू जावन तुम्ही बटमा मला निघूयात आता नेक्स्ट येतं बटमा केशश्मश्रू नखस्पर्श हस्ताभ्याम देवस्पर्शनम या बोशा बटमा देवस्पर्श करताना केशश्मश्रू नखस्पर्श हस्ताभ्याम देवस्पर्शनम म्हणारे पूज करताना देवा पूज करताना केश म्हणारे ಮತ್ತೆ केस आपडचे ನಂಗ್ತಾನ ದೇವಾಕ आपडचे म्हणून अर्थ होत्या म्हणारे आता नांगपोटाने काणस का पण देवालय सानिध्य म्हणारे कसं ते पूर्ण जाऊन असेल बिंबच त्या बिंब म्हणणारे सगळे देवालयाचे आत्म म्हणतात असेल त्या आत्म तक शुद्ध जाऊन असं का म्हणाल कतीर जाऊन आम्हाला देहाक आपळ म्हणारे स्मश्रू ಮತ್ತೆ केसाक पुरा आपण घेऊन देवा आपडचे नजे म्हणून ताजी कतीरी एक गिंडी म्हणून दवरताच प्रत्येक देवा हात धुवून घेऊन आपडचे क्रम तशी हे देवाक पूज करताना आम्ही चोल येऊ का तसं संविधान सांगतं असं नेक्स्ट अनावशिष्ट वस्त्रस्य देवतानां समर्पणम अनावशिष्ट वस्त्रस्य देवतानां समर्पणम म्हणारे देवाक दिवची तसल त्या वस्त्र त्या वस्त्र कसं लास का म्हणून तांतू येजला मस्त सांगता शुद्ध जावन असेल तसल वस्त्र आम्ही एकही आजे कंचे सुताचे बारी आम्ही आता सांगताची कसं पॉलिस्टर या पुरा तसं वस्त्र देवा जायना म्हणारे आम्ही सांगता आत्ताचे
प्लास्टिक याके वरलाल कसं नाही पळया असं नाही मनुष्यानं तग्याला अजीर केला तसं नाही म्हणजे शुद्ध जेवण असेल तसं नाही सूत ना आम्ही म्हणता कॉटन म्हणून याके रेशमेचे या पुरा देवाक दिव का यांचे देवाक धारण करू का ते देवाक मात्र नाही पूजेक असता नाही पूजेच्या नाही दोन्हीच कसं म्हणारी त्या ताका पुरा अर्थ असं एका गलीज जेवणाशानं जे वस्त्र कशी शुद्ध असतो आम्हाला एक जेवण लक्षण शुद्ध जेवणच का उंबळलंच का पिंदून अशानच जे गलीज जेवणाच्या जे आणि ताकाय वस्त्रा काय कलर सांगता म्हणारे बಣ್ण सांगता काळ्या इत्यादी म्हणारे हीन वस्त्रार्पणम विष्णोः नीलवस्त्र समर्पणम बण्ण म्हणताना तुम्ही या श्लोक अजिला होतो नीलवस्त्र समेत हीनवस्त्र नीलवस्त्र इत्यादी देवाक समर्पण करून मज्जा म्हणून म्हणाली मला काळ्या कृष्ण वस्त्र देवाक समर्पण करून मज्जा मात्र नाही आम्ही तसल वस्त्र घालून धारण करून देवालया उच्चई नज्ज म्हणता तजे करतस अर्थस इत्याग म्हणारे देव म्हणा बिंब आम्ही प्रतिबिंब बिंबोसी प्रतिबिंबोस्मी आम्ही कसल कतिरी देवाला ते शासका म्हणारे आम्ही ते शासका म्हणाल कतिरी अर्थ तो खंडित देवा आम्ही कशी पळयतागी तशी आमकां देव दिता म्हणाल अर्थ दोन्हीचे म्हणताना आम्ही कितलं शुद्ध देवालयाक दवरतागी तितले शुद्धत आमगेल जीवन मेळटा म्हणाल अर्थ कतिरी त्या पुरा सांगेल असं ओके तुमके एक नंबर दिसता आसा 7019258077 डिस्प्ले तोगू आम्ही देवस्थानात कशी चोलका एक कसले एक आमगेले एक आचार विचारा विषयी कसले तुमका संशय आसा म्हणजे खंडित कॉल करायची कसले तंतु भिवका म्हणणा आम्ही फ्रेंडली असे तसे कसले भिवका म्हणणा निसंकोच जाऊन कॉल करायची लाईव्ह आणते एक अवकाश तुमका कॉल करू का आणि तुम्ही कमेंट आणि करता अशा पुरो फेसबुकांत आणि युट्यूबांत पुरे कमेंट घेवचे स्वल्प कष्ट जाता कॉल करचे एक ऑप्शन दिलेलं असतं तुमका खंडित कॉल करून तुम्ही उलोयत आता अधूत वस्त्रपूजाच निषिद्धान्न निवेदनम अधूत वस्त्रपूजाच निषिद्धान्न निवेदनम त्या भक्ष्यावळा तुम्ही सांगले होय म्हणजे त्याची उंबळणातील वस्त्र उंबळणाशी दौरचे अपास निश्चय त्यांची वस्त्र नेसून घेणं पूजा करचे हे सर्वथा जायना म्हणून सांगता आम्ही केलं पण कसे म्हणणारे अनवाळ्या म्हणून घेणं नेसताची त्या पूजा केल्या वापास त्यांची अनवाळ काढला होता अनवाळ आहे म्हणून अनवाळ मला केद्दा अनवाळ तशी जायना ते अनवाळ मला कंचे म्हणारी आम्ही रेशमे वस्त्र मात्र त्या वेंजरार ताक कशी म्हणणारी वाऱ्या घाल का म्हणून सुद्धा वाऱ्या घाल्या मात्र ते शुद्ध जाता वातेन शुद्ध्यती म्हणारी कंचे रेशमे वस्त्र वातेन म्हणारे वाऱ्यानं शुद्ध जाता म्हणून अर्थ म्हणताना त्या उंबळच्या जायना ताची खातीर त्या कायनातल्यार वाऱ्या सुकोवन पुणी त्या घाल धारण करू का म्हणून म्हणारे खंयची वस्त्र एक वेळ नेसला त्या पुन्हा उंबळणूची त्या नेसका याके त्या शुद्ध करून नेसका म्हणाला असतो अनेक दोन्हीचे निवेदन खंयची म्हणते अन्न निषिद्धान्न निवेदन निषिद्ध अन्न खंयच्या निषिद्ध म्हणून आमकां सांगता की ते अन्न निवेदन करत जाल्यार तांतूं दोन्ही अनेक असं निवेद निषिद्ध अन्न म्हणारी आम्ही अन्न म्हणारे मुळा लागील अन्न म्हणारे आम्ही शीत करताना पक्काने मुळा लागलाय त्या देवा निवेद करून म्हणजे त्यावेळी तळा हिडिद अन्न त्या देवा निवेद करू जायना आणि शीत त्या शीतांत उद्दा वरलेले शिजयताना उद्दा चढ जाले त्या क्रमाचे प्याज शिजले उद्दा पिलाल शीत जाल्यार देवा निवेद करून निषिद्ध अन्न म्हळ्यार तेवेळी येता म्हणून सांगते त्यामुळे त्या प्रश्न मार्गांत येता ते तर ಸ್ವಲ್ಪ ಮಾತ್ರ ವಾಪಸ್ सांगता ಸ್ವಲ್ಪ ಮಾತ್ರ ಶ್ಲೋಕ ವಾಜಿता ಸ್ವಲ್ಪ ಕ್ವಶನ್ तुमको सोडता तशी चौर्याहृतानां पुष्पाणां चौर्याहृतानां पुष्पाणां देवानांच समर्पणम इंटरेस्टिंग विषय हय म्हणारे केन्ना कशें म्हणाले हे सांगची नाही आम्ही जाल्यार हें एक लाईव्ह ऑन सांगला रे हें आसा शतापराधान तुम विशेष कसं म्हणारे आम्मीची घरांत बेळशिला तसल फूल आम्मीची घरांत आमगेल देवा जाव का म्हणून सांगून घेऊन झाड वाड्डोन ताका प्रतिदी सुद्धा घालून भक्तीन त्या प्रितीन त्या फूल हाण आम्ही देवा दवरल्यारी ते उत्तम पक्ष आहे म्हणून सांगता आमकां दोन्हीच कशी म्हणारी आमकां आतां जायना कित्याक म्हणारी घर पुरा फ्लॅटा म्हणून राबला झाड बेळसूचे आमकां जाग ना म्हणटना आमी कसं करता दुड्ड दिवन घेवन हाण दवरताची मध्यमा पक्ष जाल्यार जायत म्हणून सांगेत जाल्यार खंडित आम्ही अनेक घर कಡೆ बेली येशील थंय काळका वचून घेवन
काणगेनो संगनाशी कळनाशी चोरनु म्हळ्या म्हणके हाणगेनो फूल त्या खंडीत देवा दवरचनज म्हणून सांगता त्या देवाक कुशी जायना त्या देवाक निषिद्ध म्हणून सांगता तेची चौरा हताना पुष्प म्हणून सांगता आता छिन्न भिन्नातिरक्तानां छिन्न भिन्नातिरक्तानां पुष्पाणांच समर्पणम हां म्हणारे छिन्न म्हणारे आता फुल्ला आणतो केला पुरा किडेनी येऊन घेऊन फुलं वाईट जावन असता भिन्न जावन असता छिद्र जावन असता म्हणारे सुकूनगी एके कुसूनगी असता त्या फुलही देवा दौर्चनज म्हणून सांगता छिन्न भिन्न अतिरिक्ताना पुष्पाणा तेव्हा ಏನ್ ಜನ दौर्चनज म्हणून आमका शतापराध तेव्हा एक अपराध जत्ता म्हणून सांगता तशी कॉल करेत तुम्ही वापस सांगताच म्हणल्यार आत्ता कोणे म्हणल्यार मध्य मध्य दवरता ना ऑन करता आसताची तशी तुमकां कसलेय डाउट्स आसल्यार कॉल करेत वस्त्रार्के ರಂಡಪತ್ರೇಷು आहृतानां समर्पणम म्हणारे ಕೆಲವು ಜನ फूल हाडताना अवंगाल्यांत हाडताचे अवंगाल म्हळ्यार कशें न्ही पोरणे अवंगाल्या भितर घालून हाडताचे अर्कपत्र दोनीचे अर्कपत्र म्हळ्यार एका फुलाचे म्हळ्यार एका जड्डाचे पत्र आसता म्हळ्यार पल्लो ताजे वेरी म्हळ्यार आमी हाडची तसं फूलय फूल मात्र नाही ते हाडची पात्र समेत शुद्ध आस का म्हणून ताजे अर्थ अर्थात तक्क जाय जाल्यार तसं लेख पोळेरगी अज्जे बुट्टिगी तक तज्जेचे तक्का म्हण एक पात्र दवरनासता एरंडपत्र अर्कपत्र आमी एरंडपत्र म्हळ्यार कासोळी पान आमी कासोळी पान अंतू पत्राड्या पान अंतू एका आनीक संगी अंतू तांतू पुरो हाडचे ताजे नज्ज म्हणून सांगता निर्गंध कुसुमानांच तुलसी रहितार्चनम निर्गंध कुसुमानांच निर्गंध कुसुमा परिमळ पळोवच्या कलर चंदस म्हणून प्रयोजन पर त्या पुष्पा केला परिमळ का म्हणून सांगता त्या परिमळ युक्त जावन आशिल्लें तसं फूल देवाक अर्पण कोरका म्हणून सांगता ताजे खातीर ಕೆಲವು ದೇವಾಲयांत म्हळ्यार हब्बाल्या फुलांनी दवरना ताका फुलां परिमळ ना म्हणून दवरनाची तशी ಕೆಲವು गोंडो हब्बाल्या फूल आता सामान्यतः आता दवरताची जाल्यार त्या फूल तितले विशेष नाही म्हणून ताजे अर्थ परंबळ असला चांग चांग म्हणून लोक वय तुलसी रहितार्चनम तुळशी नाशी पूज करू कनज म्हणून सांगता लोकवार्तां वदन विष्णोः निर्माल्यस्य विसर्जनम हे विषय कसं तशी नाही ह्या विषय भारी अर्थपूर्ण आम्ही आलोचन करता जाता ह्या बदल जावन आम्ही पुराजनान देवालय वताना आलोचना करचे विषय देखोर न्हू देवालय ಅಂತ आम्ही आजकाल कसं जाला म्हणारे देवालय देवस्थान येताना आनी कोणेंगे मेळ्ळो देवा सुतू काढताना मध्ये तांगेल कसं की लोकवार्ता या भटमामा मात्र नाही प्रत्येक देवालय तुम्ही कसला येवचे तुमकने देवाक म्हणारे तुमक मुंडे मक्क जाल्यार पुराजनाक हांव प्रत्येकला सांगता देवालयांत कशी म्हणारे मक्क आनी देवाक संबंधा खातीर आमी येवचे सगळे देवालय हांव आत्ता वळ सांगना सगळे देवालय त्या गर्भगृह जावो बाईचे मंटप जावो आमी बशी ते बाईचे सुत्तशे पुरो ध्वज जावो या पुरो देवाल संपूर्ण एक देहाचे विशय सांगता सांगा आगमशास्त्र म्हणटाना तांतू भितरी आमी लोकवार्ते करचे ते बैसून आमी कशें उरलोचे देवाल नामस्मरण करचे सोड घेवन एका आमी देवाल विशयी चिंतन करचे सोडून आमी कशें आमगे लोकवार्ता बैसून आनी कितले वेळ आसगी जेवणाक म्हणून सांगून घेवन आमी कशें की लोकवार्ता करचे कशें की अनुभवयुक्त जावन तसले विशय उलोवचे आसल्यार उलया तुमी दूर वचून देवालया भायर वचून उलया त्या सोडून घेवन देवालया भितरी एका देवालया परिसरांत आमकां नक्क जालेले म्हळ्यार देवालयाक संबंध पवित्र नक्क जालेले विशय उलोवचे हें पुरा लायक म्हळ्यार चांग न्ही अपराध जाता म्हणून हे केवल भटमामा पूजेच्या म्हणून नाही प्रत्येकल्यांक सांगतास प्रत्येक सानिध्य लोपाक कारण जाता खंडीत जाता एरंड तैल दीपश्च पंचसंस्कार वर्चनम म्हळ्यार हरಳೆಣ್ಣೆ म्हणटाची एरंड तैल म्हळ्यार हरಳೆಣ್ಣೆ म्हणून हरಳೆಣ್ಣೆ म्हणून मेळटा एंडेल तेल म्हणटा
एंडेल तेल म्हणतात ते एंडेल तेलाचे दिव लावच्या नजे म्हणून अर्थ कसं म्हणणारी देवाक दिव लावच्या की तेल सांगील असं तातू आमका शास्त्र सांगता तिळल तेल नारळल तेल तूप हे जत्ता म्हणून सांगता म्हणजे हे श्रेष्ठ म्हणून सांगता नारळल तेल हे जत्ता काही जायना म्हणून आमकां शास्त्र सांगता मेगला असं ते आजा पेश पुढे कसं की विषय ते आईल ते हांव तें सोदून काण हांव दवरला नारळल तेल खंडीत जत्ता म्हणून तातूंत जायना म्हळ्यार कसं म्हणणारी महिषाज्यम म्हणारी आजी तूप म्हशी तूप एरंड तेल आणि आಮೇಲೆ ಕಪ್ಸಾ ಬಿ तेल ಧೂಂಪಾ तेल ह्या पुरा देवाक दिव्या जायना म्हणून ते शल्मिती आम्ही दीपदेण्णे म्हणून हाण लावचेच पळया दीपदेण्णे म्हणून मेळटा मार्केटात तसं ते दीपदेण्णे हाण लावचे मिगेल प्रकार उत्तम नाही श्रेष्ठ तिळाल तेल जेव्हा नारळ तेल म्हणून अशी नाही लावू का म्हणच्या ತಂದು ಖಾಲಿ ದೀಪದ ಎಣ್ಣೆ ಮಣ್ಣು ಬರೆಲ್ಲ ಜಾಯ್ನ ಮಣ್ಣು ಬಡಾರಿ ಏಕ ಕಾಲರ್ ಸಂಗಿಲೋಟು ತಂಗಲ ಉಲ್ಲೋನೋ ಪಸವಿया नमस्कार हा नमस्कार नमस्कार सांगे तुम्हाला नाव सांगायची हा तुकाराम कामत म्हणून तुकाराम कामत म्हणून खंयचे गाव तुला ना कोड्याला असून सांगायची उलयाची हे आता अपराधाविषयी सांगताना हा एक मिगेल एक मन असे सांगायची कसं म्हणल्यार आता आम्ही खंयचे नैवेद्य काय कसले एक पूजा बांधची म्हणजे बांधल्यार तांणी दिवचे प्रसाद खंयचे देवस्थान आमगेले देवस्थानांतू आमगे वेंकटराम देवस्थान मात्र न्ही बिंगड खंयचे देवस्थानांतू प्रसादा रुपारी येदे सान ಏನ್ ವಾಯದಲ್ಲಿ ಕ್ಯಾನ ಕೌಚಾಕೆ ಮುಸುಂಬಿ आणि ऑरेंज पुरा सुटले दिवचे ते कसल्याक तेव्हा अपराध नाही म्हणच्या खंडित अपराधोची हा मग देवा प्रसाद आम्ही खाऊचे की उडोचे ते एक मेन जाऊ का ಖಂಡಿತ पळय ते खंयची देवाक नैवेद्य करून नज्य याके आमक खंयची खावच्या जायना तावळे हांव ते सांगता गेले हांव सांगता गेले ते खंयचे म्हणा आता केळ्याशे पुरो कुसला म्हणजे खावचे येतो त्या देवा समर्पण करू काही जायना खंडित ते देवालयाक जेव्हा पुरा खंयचे देवस्थान काढा तुम्ही ऍपल पुरा बावीले एक सुकीले ऑरेंज मुसुंबी केळे त्या तुम्ही पळून अशा पुरो हांव मस्त हें पळयला प्रसाद आवडटा दिता वळ्यान दिताची आणि फूल जाल्यार तशीची बावील फूल दिता ते भायर भितर मस्त आसता ಸ್ವಲ್ಪ ಮೊಗರೆ ಪುರ ಪೂಜೆ ಬಂದಿಲ್ಲ ದಿವೀಸ್ ನಾವು एक विषय त्या प्रकारांची त्या पर अपराध नाही मला सांगता एक विषय सांगतो का हा सांग पळया हा पण मिगेल मन आशील सांगेल म्हाका मस्त पेट बावील पुरा मेळला खाऊची की उडोच की नाही खंडित लायक विषय तुम्ही संशय क्लिअर करू विषय कसा म्हणणार पळया पुढचा विषय तुम्ही निमिला कंच्या त्या पुरा सुकील देवा निवेद्य करू जायना एक कुशील देवा निवेद्य करून ताजी गती हाडलाल तसं खंयचेय फल अस म्हणजे रे आम्ही त्या सोदून पळोवन धुवन देवा निवेद्य करू का म्हणून सांगता आम्ही पूजा बांधल्या रे एक मिनिट प्लीज आम्ही पूजा बांधल्यार तांणी दिवचे ना बट मामान कोण हाडचे म्हणून म्हाका बत ना त्या मॅनेजमेंटाचे न्ही पळोवं का पुरा मॅनेजमेंटाचे पुरा देवस्थानाचे खंय गेल्यार तितलेची कासोडा जो हांगा जो तशें हांव देवस्थान हांव सांगना खंय गेल्यार अशी की पुरा देवस्थानान तशी करते ते कसं त्या ಸ್ವಲ್ಪ तांणी अटेन्शन घेवका दिता लायक दिवका दुड्ड जागल्याक 100 रुपया चड घ्यायची बट दितना देवाल प्रसाद म्हूण दिवचो तुम्ही त्या दिवचे जाणातल्यार प्रसाद लावचे प्रसाद दिल्यार पुरो सम करेक्ट तुकाराम करेक्ट मजनाला अभिप्राय अशीची लाईक विषय चांग विषय सांगला तुम्ही खंडित जयत माम जयत तशी हंगेल म्हणणे मजनाला अभिप्राय असतांतू असो आता भूत्वा शून्य ललाटश्च देवतायाः प्रपूजनम पळया या कसं नाही म्हणारी हांवें जाल्यार भटमामा मात्र नाही विषय कसा म्हणारी देवालयाक वताना म्हणल्यार देवस्थाना वताना बायल मनीस जेवो दादलो मनीस जेवो ललाटे तिलकम कुर्यात केन्नाय आमी नीडलारी
एक तीळस का म्हणून आधी तुम्हाला निडलारे असं मिगल निडणारे असं म्हणारे निडलारे तीळ असल्यारे त्या एक लक्षण मात्र नाही देवसान्निध्याची बिंबांत प्रतिफलन जात म्हणून सांगता ताजे खातीर आमी नाम शिमुद्र कोरून त्या ह्या मात्र नाही देवा पूज म्हणून नाही श्राद्ध जलरी एके खंयचेय होम हवन जेवो नाम करनाशी लाटा तिलक धारण करनाची खंयचेय कार्यक्रम करून जे म्हणून सांगता शून्य तिलक असं म्हणून जाल्यार ललाट अशें म्हणून जाल्यार ते आमी करचें आसा खंयचेय देवता आराधन जाल्यार ते निष्फल म्हणून सांगता म्हणटा देवालया वताना देवालयाक देवा पूजे वताना आमी आमी निडलारी तिलक असका नामस्का म्हणून नाम मुद्रा म्हळ्यार नाम मुद्रा आसून घेवन देवालयाक वचका म्हणाले तांचो अर्थ सांगतास तशी तुकाराम मना लायक विषय सांगल्या तशी कसले एक तुमगेला अभिप्राय असलारी क्वेश्चन असलारी खंडित निमगू येता कसले आम्ही तांतो वाईट कसले लेखचाना विंगड रीती जन असता तुमगेला अभिप्राय ते पुरा असता एक म्हणल्यार फूल सुकिला म्हणो पळया ह्या विशयान मी गेले एक नाही तांतो कसं स्पष्टत आसा स्पष्टत देवा दवरला फूल आधी फूल दवरला रे पाय सुकताची आम्ही देवा प्रसाद म्हणून दिताना तो प्रसाद सुकून सुकता म्हणटा ते अपराध म्हणून जायना देवा दवरला फूल प्रसाद रूपात दिवचे दोन्ही कसं म्हणाले तांतो तांकां सांगचे नाही विंगड लोक असताची केलो जन आज नालकेण असे वा एक कसले पळल 2 दिवस नंतर येईल म्हणजे कसले करू जायना तांकां तुमकां सांगिल्लें नाही जनरली हांव सांगिल्लें तशें म्हणटना 2 सायडी ಸ್ವಲ್ಪ पळोवन घेवका जाता ना ಖಂಡಿತ मात्र अपराध होते त्या विषयार नो डाउट देवाक निवेद्य करचेच पळया ते शुद्ध जेवणच का तशी साम्येन शंकराद्यैश्च पूजा वा समकालतः तुलसी पद्माक्षमालानां नेक्स्ट तुलसी पद्माक्षमालानां तथा कंठे त्वधारणम म्हळ्यार आमी वैष्णव जावन आसतना आमी ह्या विशेष माध्वांक पळय सांगना वैष्णवांक एक तुळसी माला म्हळ्यार तुळसी मणी कंठी धारण करका एक पद्माक्ष कंठी धारण करका हे वैष्णव चिन्ह हे आमगेले केन्नाय आसका म्हूण न्हू तांतू सांगता आसा केल्ल्याच्या हांगा उत्तरीय परित्यागः पवित्र ग्रंथि वर्जनम उत्तरीय परित्यागः पवित्र ग्रंथि वर्जनम अशी म्हणताना एक संदर्भ येता घटस्थाना पूजा मठ मंदिर एक घरांतूल देव अंत व्यत्यास बोश दिसता नवा उत्तरीय म्हणून आम्ही जन्म म्हणून घेऊ का की उत्तरीय म्हणून अनेक घेऊ का उत्तरीय करेक्ट देवालयांत जेव्हा खंय पूज करताना एक वस्त्र धारण नज्य म्हणता आमगे शास्त्र सांगता एक वस्त्र धारण ना म्हणता उत्तरीय वस्त्र सुका म्हणून सांगता उपवस्त्र म्हण असुका ते उत्तरीय विसर्जन म्हणत ते अनेक आम्ही उत्तरीय घालता वाटून तक कसं म्हणचे आम्ही खंयचे उत्तरीय सपोर आता ओम नमो नारायण उत्तरीय ते आता ते कशी म्हणणार उत्तरीयच ते उत्तरीय भावे अनेक जन्म घालतात तेवे उत्तरीयची उत्तरीय म्हण शब्दाकच 2-3 आता उत्तरीय घालू जायनी एक उत्तरीय घालून काम करू जायना म्हणा एक जन्म पुणी अनेक घाल का म्हणून त्या उत्तरीय भावे उपवीतम म्हळ्यार दोन्ही उपवीत गेला आणि दोन्ही उपवीत घालून घ्या त्या उत्तरीयाक भाव म्हणून अंतू देहारी उत्तरीय पक्षाक सूत पुणी अस का म्हणून म्हळ्यार ताजेर तू उत्तरीय नाशीत तुम्ही कसं नाही काम करू जायना करू नज्य एक वस्त्रारी काम करू नज्य कच्चे देवता कार्य करू नज्य म्हणून सांगता पाषंडीनाम च संसर्गो दुःशास्त्राभ्यास एव च आता पाषंडीनाम च संसर्गो पाषंडी म्हळ्यार नास्तिक म्हणून अर्थ नास्तिक एक आता आताची पळय विद्यमान काळार असल उलयतले बुद्धिजीवी त्यांना हे ना तशें ना देव म्हळ्यार ना तशें ताका कसं न्ही खंय देवान तशें सांगनी हें सांगनी म्हणून असल पुरा आमी मात्या पुरा दवरून घेवन देवता आराधना एके देवाल विशयांत आमी संपर्क ते तितले चांग नाही तांकां कसं नाही फल मेळना म्हळ्यार सात्विकतेची मध्येंतून नास्तिकता आमी मन आयले म्हणून जाल्यार एक आमी त्या नास्तिकाल मध्येंतून आमी आसा म्हणून जाल्यार ताजे खातीर पाषंडी वट्टू आमी संसर्ग तांगेला आयकून घेवन कित्याक म्हळ्यार आमगेल बुद्धीची तांगेला इन्फ्लुएन्स जाता आमगेला तो वय प्रभाव पडता तांना कसं जाता म्हळ्यार देवास गिना म्हणून आमकां एक प्रश्नार्थक चिन्ह येता म्हणटना
तसल विषय आता आम्ही वच्चानच म्हणा तांगेला उत्तर आम्ही ऐकूच्यानच म्हणून पाषंडी संसर्ग म्हणते तांगेला वाटतं आम्ही विंगड लौकिक व्यवहार दवरून घ्या ज्याला देवाल विषय आणतो या काही आमगेला आस्तिकते विषय आणतो तांगेला चर्चा करूनच जे म्हणून सांगता दुःशास्त्राभ्यास एवच दुःशास्त्र. अमक शास्त्र म्हणस नियम शास्त्र केलेलं असं कोण कोणाला की कसं कसं किंवा जो शास्त्र आम्ही ऐकूचे या काही त्या विषय आता मी आलोचन करचे दुःशास्त्र म्हणणार आता आमका चारवाक म्हणणारे तेव्हा एक शास्त्र चारवाक मता नास्तिक मत म्हणतात त्यापुढे अभ्यास करचे त्यापुढे नज्य म्हणून सांगता अभ्यास करच्या नज्य म्हणून नाही अभ्यास द्वंद्व येतात आमगेले आस्तिक भावने तू कोणी येतात होय तांतू कसन चूक जर सांग ना त्या मात्र आम्ही पळो का शिवाय त्या आम्ही जीवनात आधार करून घ्यायच्या नज्य म्हणून विषय नरस्तुतीनां श्रवणम नरस्तुत्याच जीवनम नरस्तुती म्हणारे मनुष्याला एक ಒಳ್ಳೆ ಮನುಷ್ಯ देवाला दर ಬಂತ ಓಡ್ ಮನುಷ್ಯ ತಾಂತ ಶಿಕೆला आणि शिके देवाला दराक देवाला बशी वैर कोणी ना त्या थंय तसल वातावरण देवालया भितर तसल वातावरण चनज जेवण नरस्तुती जेव चनज देव सोण विंगड कोणाकय आम्ही स्तुती करचे तांका गुणगान करचे तांका एक मर्यादा दिवची देवाला दरात केलो जो आमके एक माळ घालचे अनेक करचे असल पुरा करचे नज्य म्हणून आमचे शास्त्र देवालय दराक नरस्तुती एके तक्का देवालय दराक अनेक लाख मर्यादा दिवचे हे करून नज्य म्हणून त्या देवा उमर्याद केल्या म्हणके म्हणून सांगता पूज्यस्तुति परित्यागः सच्चास्त्राभ्यासवर्जनम आणि स्तुती कोर कसं नसतं पूज्य स्तुती कसं आम्ही स्तुती कोर का त्या स्तुती करणं शिरापचे त्या म्हणालच त्याची सच्चास्त्र कसं चांगलं शास्त्र असं त्या शास्त्राचे अभ्यास करणं शिरापचे जे त्या आम्ही देवाला दराक गुणगान म्हणारी अर्थ त्यांची स्तुती म्हणारी देवाल भजन या पुरा करचेच पडा त्या पुरा स्तुती म्हणतो तसं स्तुती कोर का म्हणून त्या करण्याशी नाक जनाला आम्ही गेलाय बाह्यविषयी चिंतन करचे त्या नज्य म्हणून सांगतात श्रवणम विष्णुनिंदाय गुरुनिंदा श्रुतिस्तथा हा या देवाक निंद करचे गुरु निंद करचे त्या आम्ही ऐकूचे निंद करचे आणि निंद केल्याला ऐकूचे महापाप गुरुनिंदा वेदनिंदा ब्राह्मण निंदा विष्णू देवता निंदा या पुरा आम्ही ऐकूच्या काही नज्य आम्ही करू काही नज्य म्हणून तो सांगता तेव्हा एका अपराध म्हणून घेता देवस्य पूजा समये बालानां लालनं तथा हे आता कालात कितले समजत गोत ना बालानां लालनं तथा म्हणारे त्या अर्थात कसं सांगला म्हणारे चरडू अंक ते आम्ही पूज जाताना पूजे वेळारे चरडू रडता ताका लालन करचे तागेल विषय आणतो आम्ही मन दिवचे या म्हणा त्यात ना आम्ही मन थंय पूजेन तकुनो अनेक कडे वत्ता म्हणलं का तीर जाऊन सांगतात आधी काहीतरी केलो देवस्थान आणतो 5 वर्षा भितर चेडा भितर अडोकची अवकाश ना अशी बाला नालनम तथा तांका नितकाराची घी याके तांका रडताल्यान समाधान करची पुरा नज्य म्हणाल का तरी ते आमकां सांगिलच केशादीनां विसर्जनम बहुशा म्हणा ते देवालय आवरणांतू आम्ही चौलू हे पुरे करताना त्या म्हणे ते कसं सांगता व्यासंगो देवताचार्यां केशादीनां विसर्जनम व्यासंगो देवतार्चायां केशादीनां विसर्जनम म्हणारे केस सोडच्यो म्हणून केस सोड असूचे आता आमकां जाल्यार शेंडी दवरलं शेंडी बंद का केश बंधन करू का आणि आता काल आम्ही वापस उलोचना तुम कळलं कसं नाही पुराजनाके केस सोड अशे केस सोड घेऊन देवस्थान हे करून नज्य म्हणून आमकां सांगता आलस्या देवपूजा च तुच्छीकृत्य तथा विभो आलस्य करचे देवा पूजेन जायत देवाल कार्यक्रम आणतो आलस्य करचे नक्क दिशे उत्साह राहित्य जावन अशें जाल्यार ते चलचे हे नज्य म्हणून घेवन तो सांगतास
पुराण श्रुति समये तांबूलादेश्च चर्वणम. हा म्हणारे कसं नाही देवालय गीता भजन इत्यादी गायन पुरा जाता एक एक कसं नाही पुराण जाता ऐकूच्या बसताना तोंडना एक चापडा येतं आता कावची तसं नाही वय चरवण तांबूला आधी चरवण करता बसशी आणि देवालय स्तुत्य ऐकूच्या ह्यावे नज्जे म्हणता. गुरोः समासनारोहः पुराणश्रवणं तथा. गुरोः समासनारोहः अरे. पुराणश्रवणं तथा. हे कसं नाही म्हणारे पुराण वाचन करतालो पुराण वाचन करताल ಎದ್ರಾಕ ತಗೆರೇತಿ ಸಮಾಜವನ ಆಸನ ಅರ್ಭಶ್ಯ ಆಕ್ಚುअली कशी म्हणारे गुरुन गुरुपीठारे म्हणा कोण तो पुराण वाजितलस एके पुराण सांगतालो तो व्यासपीठार बसला म्हणून तू स्वयंवेद व्यासाल कल्पन तै म्हणताना तसल ते स्थानाक मर्याद देऊन येनो आम्ही तगेल्याद्राक वैर बश्य समासನ ಏಕಾಸನಾರ್ बश्याक नज्ज ತೊಗ್ಗು ಬೈಸೂನು आम्ही पुराण श्रवण कोरका म्हणून तो सांगतास. आता तू कमेंट करता आसची जाल्यार एक कमेंट वाजिता जाल्यार तुमकां सांगची कसा म्हणल्यार तुमी फोनान तू निमगेला रे तुमगेले क्वेश्चनाक ಸ್ವಲ್ಪ क्लॅरिटी आसता म्हणून हांव तुमकां एक रिक्वेस्ट करता तितलेच प्रति एक कमेंट वाजूचा बसल्यार कार्यक्रम हांव करूं जायना जाल्यार एक कमेंट वाजिता हांव शणै CA म्हणून एक फेसबुक अकाउंट भटमामाक देव एक्कोवी प्रसाद दिताना तोंड पळोवन दिवची संप्रदायू वर्तास. भटमामा बैरी एक आरोप तांगेले हांव अजुका जाता हांवें भटमामा हन्नी भटमामा म्हणल्यार तुमगेले कसो अभिप्राय आसा की आमी घेवची तांतूं कसं जालें ना कोण चुकी म्हणल न्ही हांव गोत्तासून हे कमेंट घेता आसा. भटमामाक देव एक्कोवी ते म्हाका कसं म्हूण कळ्ळी प्रसाद दिताना तोंड पळोवन दिवची संप्रदाय वार्ता आसा म्हणून अशें हांव अर्थ करून घेतली कसं म्हळ्यार प्रसाद दिताना भटमामा तांकां कशें मरे तांणी भटमामाला आरोप घालचे तोंड पळोवन दिवचें म्हळ्यार यो दुडवाळ जाल्यार ताका समा मागून दिवचें तसं पळय तांणी क्वेश्चन आसा. आता कशी म्हळ्यार आता गुर्त असेल मनीस म्हणून ताका एक चेड ताका एक गुर्त नातिल्ल्यार ताका म्हळ्यार अशी तांणी लेखच्या पुरो म्हाका दिसता सादारण ते फोन करायची तुमकां मुक्त अवकाश आसा कोणाकय जाल्यार कसो डाउट्स आसल्यार फोन करायची 7019258077 आणि 20 मिनिट आसा कसं मना असं तुम्ही सांगेत वय तशी तांगेले एक अभिप्राय मजदानाला अभिप्राय आसा तशी ते आमी सगळे एक समूहाक सांगू जायना सर्व जण आशा पुरत अशा पुरो कसं नाही करू जायना. वय दिनापनयनम लोकवार्ताय ग्रहचिंतया. लोकवार्ता जवळ सांगली तुम्ही ग्रहचिंतया घराच्या विषयी आलोचना करून घरा चिंतन लोकवार्ता म्हळ्यार यांची आम्ही देवस्थाना बसून हे वाजूचे न्यूजपेपर्स असल पुरा वाजूचे आता मी मोबायलांत पुरा वार्ते पळोवचे तंदाशील पुरा या पुरा देवालयांत बशीर कडेन समनय म्हणाले विषय देवालय समागमांत या समनय म्हणाले विषय. एकादशी परित्यागः पर्वमैथुनमेवच. हा विषय कसा नाही म्हणणार हे एकादशी आम्ही एकादशी कोरका म्हणून सांगता त्याला एकादशी म्हणा कशी म्हणणार हा वापस या विषयात कशी सांगता म्हणून म्हाका कळना. आता कशाला म्हणा एकादशी म्हणा जेवण करनातलं जाल्यार पडार केला एकादशी म्हणून अर्थ म्हणून तशी नाही. एकादशी म्हणणार एकादशी ताणे निराहार उपवास कोरका म्हणून निराहार उपवास एकादशी का सांगता तसल ते निराहार उपवास कोरका ते अशक्त जाल्यार तेवे सांगता कसं नाही फल आणि जल अशक्तची ताच्यान जायना म्हणताना कसं नाही फल आणि जल मुखांतर ताण ते एकादशी कोरका म्हणून हे अति कनिष्ठ पक्षाक सांगता असं कोरका जाल्यार एकादशी व्रत निराहार उपवास निर्जल उपवास निराहार उपवास म्हणून सांगता. त्या केल्ले म्हणून जाल्यार भारी चांग देवाल संपूर्ण ताका एक अनुग्रह म्हणून सांगता त्या करू जायना आतल्यार केवल फल फल म्हळ्यार शिज्जयना तिल तसल कसन ते म्हळ्यार खंयचे केळंगी एपलगी असले ते खावन घेवन तागेले भूक तणसूच खातीर आतां म्हळ्यार आतांचे कालमान कशें म्हळ्यार मस्तानाक शुगर इत्यादी आसा म्हणटाना ताण कसं नाही खायना म्हणून जाल्यार शुगर वयर तो जावन घेवन माती घेवन पडल्यार म्हणल्यार खातीर जावन तसले फल खावन ताण तागेले ते
ताजीन तोंदर जयानंत शिरक्षण कोरका शिवाय हे एकादशी म्हणून अन्न सोडू कोट्टो इडली पोळो चपाती खावचे हे एकादशी व्रत जाय ना एकादशी व्रत ते शी म्हणून सांगता विष्णोश्च स्थानरहित ग्रामवासश्च पंडित हा म्हणारी एक आम्ही खंय वास जावन वचका म्हणारी एक चांग देवालयाचे आसोपास आम्ही जीवन करता म्हणून सांगचे खंयची एक ग्राम आणतो ताजे खातीर आमची केलं पळया तुम्ही खंय आसता की थंय एक आमी एक देवस्थान म्हणून करता खंयची ग्राम आणतो खंय देवालय म्हणाल नागी थंय वास करून त्या कुग्राम म्हणता खंय देवालय नागी त्या कुग्राम म्हणता तशें निमित्ती देवालयाचे संपर्कारा मॅसुका म्हणाल खातीर त्या सांगिलास देवताभिमुखम पादप्रसारो मुनिसत्तम एक या देवालय याद्राक आम्ही पाय सोडून बसचे एका पाय अजानुलंब म्हणारे देवालय आम्ही आता पळयताच एकडे तेकडे वता पाय सोडून घेवन पाय आले तर बसचे हेवंय नज्ज देवालय तर पाय सोडून बसचे नज्ज म्हणून सांगता ज्ञात्वा पुंसा परित्याज्यम विष्णोः प्रीति मिहेच्छता म्हण ज्ञात्वा पुंसा परित्याज्यम विष्णोः प्रीति मिहेच्छता म्हणारे विष्णु प्रीति आम्ही कसन करजला रे विष्णु प्रीति कोरका आमगेल स्वार्थ म्हणून दवरनाशी केवल आम्ही कंची पूज केला रे देवा तुगेल प्रीती खातीर हांव करतस आणि तू मिगेल कडेन करयतास म्हणाल भावनेर आमी देवालय खंयचे आता आमी म्हणटा केलो जण हांव वचना तर हांव देवस्थाना वचून करना तर ते काम जायना हांव ते उत्सवाना तर ते उत्सव जाय असं केलो तशी नाही देव मिगेल कडेन करयतस म्हाका त्या देवान योग दिला म्हणल्यार भावनेर कोरका म्हणून अशी ते सांगता अप्रक्षाल्य च पुष्पाणि प्रक्षाल्य तुलसी विभो केदांय देवा फूल दिवचे त्या फूल धुईन अशी त्या फूल जेवो फल जेवो देवा धुईन अशी दिवच्या ना जे म्हणता जाल्यार एकची तुळशी मात्र धुवन देवा दिवच्या ना तुळशी धुल्लल फूल दिवन पपोवन दिव का तुळशी धुवन दिवच्या ना म्हण तुळशी धुवन दिवच्या ना तुळशी एक शंकोदकान प्रोक्ष ताजे खातीर तुळशी सार्वत्रिक खंय जाता जाल्यार आमी तुळशी काडटाना ती तुळशी काडची पळोवन घेवन हाड खायता म्हळ्यार आमी त्या धुयनाची म्हणले खातीर तुळशी चांग कडेन आशिल्ली मात्र तुळशी देवाक समर्पण कित्याक म्हळ्यार ते तुळशी धुयनाची ताजे खातीर तुळशी खंय ते वृंदावन म्हणून घेता थंय आमी थू करचे एक कसरे नाक जलाल घालचे ताजे मुळान नाक जलाल घालचे हे पुरो करनाची त्या म्हळ्यार तुळशी तितली पवित्र दोनीचे तुळशी आमी धुवनी देवाक घालना जला निमित्ती आमी तुळशी झाड देवाक समर्पण करचे तसल तुळशी आसवय म्हणून जाल्यार थंय आमी भारी पावित्रते रित्या रक्षण करता म्हणून हे सांगता हे पुराजन आलोचन करचे विशयी करेक्ट आणि तुम्ही तावळे श्लोक सांगले ಸ್ವಲ್ಪ स्टार्टिंग ताजे विषय ಸ್ವಲ್ಪ कसले विवरण म्हळ्यार देवालयाचे कल्पना आगमशास्त्रांत अद्भुत जावन अशी कल्पना दिलेलो कृतयुगांतू त्रेतायुगांतू द्वापर युगांतू श्रुती स्मृती तशी पुराणोक्त जावन देवाला आराधन करून येईल तसं कृतयुगान जाल्यार श्रुती मार्गान तेन्ना देवालयाची कल्पना म्हणना तशीच त्रेतायुगांतू त्रेतायुगान जाल्यार स्मृती मार्गार देवाला आराधना द्वापर युगान जाल्यार तेन्ना हे देवालयाचे म्हणान कसं न्ही कॉन्सेप्ट म्हणटा ते नाशिल्ले भारी उणें आसल्यार कलियुगांत कसं म्हळ्यार आगमोक्तान म्हळ्यार देवालय म्हळ्यार एक निर्माण करून थंय आगमोक्त रितीन कशें कशें कोरका आमी ताका आगमशास्त्र म्हणटात तसले त्या आगमशास्त्रारीच देवाक आराधन केल्यार कलियुगांत श्रेष्ठ विंगड खंयचेय विधानान देवता आराधना एका देवा पळोवचें काम साध्य ना म्हणटा हे आगमशास्त्र आमतू कसं म्हळ्यार मस्त नमन्याचे एक ताका विचार वाचार सांगिल्लो ताका चलची रिती चल तसलो विषय कोण कसन कोरका इत्यादी पुरो तांतू सांगता तितले मात्र नाही आगमशास्त्रांत एक देवालयाची कल्पना एक देवालय कशें आसका खंयचे आयार आसुका ते कितले ध्वज कितलो व्हड आसका गर्भागार कितलो व्हड आसका मुकुट कितलो आसका हे पुरो सांगता ताजे खातीर सांगता कसं म्हणार एक देवालय म्हणार संपूर्ण देवालय अंग
सगळे देवालयाचे मनुष्य कल्पंती देवालयाची मनुष्याला कल्पना इथे काय म्हणणार आहे सर्वत्र कोसि भगवन् किल यद्यपित्वा आवाहयामी यथा व्यजनेन वायू देव आमके कलियुगा कशी म्हणारी पुरा आम्ही सांगता पुराकडे देवस माराया आम्ही देवालया वचको बस देवस्थान कशाला वचको पुराकडे दिवस आमगे घरकडे दिवस मिगेल अर्ध्यांचे दिवस कित्याक म्हणणारी देवालया कशाला वच म्हणारी अनेक 10 निमिष कोणी कॉल करता म्हणजे कॉल कोरेत पुराकडे देव असल्यारी आम्ही देवा पळोच कशी म्हणारी आवाहयामी यथा व्यजनेन वायू पुराकडे वारे नाव आहे अशी एक प्रश्न पुराकडे वार नाव आहे शाळेक येताना आम्ही आयणू घेऊन एक फॅन कशाला घालताची आमका वाऱ्याचे अनुभव चढ जाऊ का म्हणाल किती वारे पुराकडे नसतं म्हणतात तसल ते वार आहे आमका अनुभवाक चढ येऊ का म्हणाल किती कशी आम्ही फॅन घालता की तशी देवालय आणतो तसल ती शक्ती चढ पुराकडे वार असल्यारी आम्ही फॅना मुळा कशाला बसताची म्हणाले फॅना अंदाकून येऊची वार आमका तंपू करता म्हणून तशीची कशी तशी विषय गी तशींची देवालय म्हणारी आम्ही सगळेच या ब्रह्मांड असेल तसं चैतन्य म्हणता आम्ही 94 ಮೂಲ ಚೈತನ್ಯ म्हणून चतुर्नवती कला म्हणता आम्ही तका सूर्याल तेजस्सा अंतू चंद्राल तेजस्सा अंतू अग्नीची तेजस्सा अंतू आम्ही वायू तेजस्सा अंतू अशी प्रत्येक ब्रह्मांडाची खसन तेजस्शान शक्तीच गी ती शक्ती ಆಗಮೋಕ್ತ ರೀತಿ एक बिंबा दिवत झाल्या अद्भुत कल्पना पडाया पुरा सगळे जगत असेल कसं जगत आम्ही ब्रह्मकलश म्हणतात देवा अभिषेक करत असेल कसं नाही म्हणणार ब्रह्मकलश कसं का सगळे जगत असेल तसं शक्ती त्या कलशांत आवाहन कोणत्या तन्मूलक त्या बिंबा दिवच्या म्हणतात तसं त्या बिंबाक मनुष्य म्हणणारी मिगेल कतिरी बिंब असून घेऊन प्रतिबिंब रूपार्थाक पूजे करचे पूरा शक्ती ते प्रतिमेन तो आवाहन कोरगे तन्मूलक आम्ही कशी आम्ही वार अनुभव करता चांग शाक येतात तशी त्या देवालयांतू आमके चांग अनुभव जावचे कधी आमका पॉझिटिव्ह म्हणताची धनात्मक जेव्हा नसेल तसं एक शक्ती त्या देवालय असून घेऊन आम्ही कसं एक वाईट म्हणून असं ऋणात्मक बाधा ती परिहार जावचे कधी निर्माण करचे देवालय म्हणून आणि एक सानिध्य लोपाक कसं पुरे कारण जाता म्हणा मस्त कारण मस्तच कोण पुरे कारण जाता म्हणून तुम्ही एक व्यक्ती कोण पुरे कारण जाता म्हणाली मस्त जनाल म्हणा कसं म्हणाली पूजा लोप ज्याला मात्र सानिध्य लोप म्हणून सांगून खंची व्यक्ती कोण कोण पुरे प्रत्यक्ष जाऊ आता आम्ही सांगितले 100 नमण्याचे शतापराध असणं त्या शतापराध त्या खै ताजी कातरी वर्ष आहे कळ देवाक थंय आम्ही टाक सांगितलं असेल पुरा शुद्धी करत असेल शतकलश इत्यादी करून शुद्ध करत असेल क्षेत्रे मृती जनन मंगण मंटपादो मूत्रस्रगादिपतनम पतितादिवेशः सोलूक ग्रद्र करट श्वखरोष्ट्र कोलः कोष्ट्राक्ष डुंडुब पुरस्सर गर्भवेशः पण या पुरा कसं म्हणारी आम्ही देवालय म्हणतात ते अत्यंत पवित्र झालं त्या पवित्र जावर असेल स्थान आणतो कोण कोण विचार हे सांगतात कंचे नमण्याच्या क्षेत्रांतून मृती जाऊचे मरण जाऊचे मृती म्हणारी मरण मात्र नाही मरणाचे सूतक असेल तसं ना थंय येऊचे जनन कंचा असं हे प्रश्न मार्गांत क्षेत्रे मृतिर जनन मंकण मंटपादौ मूत्रस्रगादिपतनम पतितादिवेशः किती चंद सांगता म्हणावे जनन मरणाचे सूतक घेऊन ते येऊचे तिथलं मात नाही मूत्रस्रगादी मूत्र असृक विषय कसं म्हणारे समालोचन करू का आम्ही देवालय येताना हातपाय धुवून येऊ का म्हणजे ना जिगते केवल मूत म्हणारे या पुरा पुढची म्हणून अर्थ नाही आम्ही हातपाय धुईन अशी देवालय आयल्या री त्या दोष म्हणून घेतात मूत्र तिथलं मात्र स्रगादी रगत पेट्टो जाऊन घेऊन रगत त्या येऊच्या ताजी काहीतरी आम्ही देवस्थाना भितर होतो ना हातपाय धुवून शुद्ध जाऊन उच्च तशी पतितादिवेश भितरी
यावच्या अनज्जशील मनुष्यानं तद पोरायला देवाला एक सानिध्याक कोरच्या नज्जशील तसल कोरून घेऊन नक्क जलाल कोरून घेऊन ते देवालय येवची ते नज्ज म्हणून घेता सो लोक आणि प्राणी ಕೆಲವು ಪ್ರಾಣಿने सांगता कंचे सुणे या पुरा भितर येवचे नज्ज यमी रे ते सानिध्याक लोप जत्ता म्हणून सांगता असला देवे स्वभक्त जनता देवान कसं लागते देवालय आरपचे तशी रमानंद किणी म्हणून एक तन कमेंट करताची व्हेरी गुड इन्फॉर्मेशन प्लीज टेलिकास्ट सच प्रोग्राम देन एंड देन म्हणून तत्ता असल प्रोग्राम करता रब्बा म्हणून ಖಂಡಿತ तुमगेले पुरे सहकार प्रोत्साह असलारी ಖಂಡಿತ आम्ही करताची ಸ್ವಲ್ಪ प्रोत्साहदायक तुम्ही फोन करून आमके सांगेत आणि की मोटिवेट जाता सांगेत भेटो पळया अंत एक हेची आमतो प्रश्न मार्गात इकडे सांगता देवे स्वभक्त जनतानु जिघ्रक्षयार्चो पाधो तथा नियत सन्निधानम आधदाने कसं नाही म्हणारी या भारी कुतूहल जाणून श्रेयो दुरासततया तदपासनार्थम स्याचे निमित्त मत निष्कृती मादधीत आम्ही देवालय खुर्ची कसं लाग म्हणारी कसं नाही एक संघर्ष खुर्च्या नाही काही संघर्ष खुर्च्याक एक थंय आम्हाला कसं नाही मेलाट करू का होराट करू का खंडित देवालय नाही आणि देवे आणि त्या देवालय म्हणाले देवा जाव का म्हणा देवा जाव का होते त्यांना आणि कोणाक स्वभक्त जनतानुग्रहार्चो तगेले म्हणाल तसला भक्तजन कोण अस त्या भक्तजनांक अनुग्रह कुर्चिक तरी भक्तजनांना प्रार्थन कोण बरला तसला वय की नाही आम्ही देवालय कोण केलेलं आहे आमगेल्याची मालगड्यानं आमका आमगे चेरडू आमगे मुखार जाऊन आमगे पिढी का देवाला अनुग्रह जाव का म्हणून घेऊन भक्तीनं देवालय निर्माण करचे म्हणताना ताजे पावित्र्यत कोण दवर का तसल त्या पावित्र्य ती दवरली म्हणून तर जरा रे तथा नियतम सन्निधानम आदधाने त्यांना मात्र आम्ही तसल एक शुद्ध विचारानं शुद्ध आचारानं देवाला वैरी प्रीती विश्वास दवरला मात्र नियत सन्निधानम आदधाने तसल त्यांना देव त्या सन्निधान केन्नाय त्या देवालयात त्या मूर्ती भितरी सन्निधान दवरून घेऊन आमका अनुग्रह करता म्हणाले म्हणताना श्रेय दुरासदतया श्रेयस आमकां जावं चलता श्रेयस पुरो तो अनुग्रह करता तेंचे आमी दुरास आमगेले अन्यान्य विचारान गोंधळो आमी संघर्ष इत्यादी केले म्हणजे देव थंय सन्निधान दवरून घेना इथं तुमकाचे नाक म्हणून जाल्यार तुम्ही होराट करतला म्याक कसं लाकी म्हणून पळया क्षेत्राक लोप जेवच्या कारण हे बाई म्हणून सांगता देव तुम्ही पळोवंक येता न्हू तुम्ही पळया हांव मुखार शिकता अशी देवाल चिंतन येता सन्निधानाक तोंदर येता म्हणून सांगता आणि आत्ताची एक ಸ್ವಲ್ಪ ಬೆಳವಣಿಗೆ पळयतना तुमकां आमगेले जना कसं सांगया म्हणून दिसता ಕೆಲವು ಬೆಳವಣಿಗೆ की तुम्ही सांगता म्हणून लेखचे पळया दय कोर न्हू आमगेले मालगड्यानं कसं की कष्टात त्या वेळार जाल्यार आमगेले चेरडोवांक एक देव धर्म म्हणाला आचार विचार आसका म्हणाला सुसंस्कृत जावन समाज आमगेले जावका म्हणाल तरी देवालय निर्माण केलेलं आज कसं जाला म्हणारे कशी केल्यार जाता म्हणाले का आनी कोणाकय हांव ताबड कोणाला एक सांगलें आतां कशें म्हणल्यार कोणाकय आमी सांगचे तशें परिस्थिती आज आमी नाची भटमाम जेवो एके कोणे मालगड जेवो एके प्राज्य जेवो कोणेय आज सांगल्यार कोणेय आयकुची तसं लेना तांक जावन कोळका देवालयांत आमी वताना देवालया समजावन आमी देवा समजावन आमी चल्ल्यार भारी छान देवा समजावन म्हळ्यार त्या देवालय आचाराक देवस्थानाच्या आचारा विचारा गौरवाक उणेपण जायना तशें आमी चल्ल्यार भारी चांग म्हणून मिगेले अभिप्राय म्हणटना कसं नाही म्हळ्यार प्रथम जावन आमगेर वस्त्र संहिता हे आमी आज आलोचना करता एक वस्त्र संहिता आमी देवस्थाना वताना आमी वस्त्र जल्दीतले कसं नाही आमी न्हेशीत आसले मुंडगी एक आनी कसं नाही
चेड्डी घालणं पॅन्ट घालणं अशी पुरा वच्चे तिथले सम नाही म्हणून मी गेला अभिप्राय जन कशी घेताची मग गोत ना अंतू तशी चमकला चांग म्हणून मग दिसता बैल मेन्शान जला रे तशीची तेची चांग सात्विक जाऊन असेल तसं वस्त्राचे उपयोग केला रे भारी चांग म्हणून दिसता अंत कोणाही अपार्थ करूनच ज्या हे एक दोन्हीच्या हांव तावळ सांगना देवालया भितरी आम्ही जलतीतल्या देवाक आम्ही प्रदक्षिण काढून देवालया भितर असताना त्या देवालया चौकट आणतो जलतीतल्या आम्ही याला सामाजिक एक आम्ही याला ग्रह कृत्य एक विंगड खंचे अन्य विषय घेऊन घेऊन चर्चे करची बदलाक आम्ही देवाल संबंध जाऊन नामस्मरण की कसं नाही विष्णू सहस्रनाम की कसं नाही देवाला स्मरण करतोची देवाक पाय पडून घेऊन सुत्त काढून घेऊन तीर्थ घेऊन बाहेर येऊचे हे म्हाका भारी चांग म्हणून दिसता तिन्हीचे आम्ही देवालयान जलतीतल्या एक परस्पर मेलाटाक कारण जायना तशी देवाल सानिध्याक आम्ही कशी एक उत्कर्ष आडयत आम्यल निमित्त देव सानिध्याक कसं तोंदर जायना तशी आम्ही चोल येत या विषयान तो पुराजनाने अर्थ कोरून घेऊन तस चल्ल्यार म्हाका भारी चांग म्हणाले मिगेल अभिप्राय तशीची हांवें पुरो सांगला तुम्ही वाजून सांगला शतापराध आयच्या दिसा कितले समजता कितले जायना म्हळ्यार ह्या खंयची कालार सांगिल तसले आज आमकां ते प्रत्येक निर्णय आडू जातो म्हणाला अशें तो प्रश्न मस्त आसा जाल्यार जलतीतले आमगेले निमित्यान आचार विचार देवालया गौरवाक उणेपण जायना तशी चलचे विशयां तो आमी पुरा जनांनी चांग जबाबदारी आमी आमगेल मलगड्यान आमगेल चेडवान समाजात प्रत्येक आस्तिकान घेतल्यार भारी चांग म्हणाले मिगेले अभिप्राय म्हाका दिसता आनी कसले सांगोस की बाटो समय जाल्ले तशी तुमकां एक कॉल करूंक मस्त अवकाश दिलेले कॉल कर न्हू लायव्हान ते तुमकां एक ऑप्शन म्हळ्यार लायव्हान तूं क्वेश्चन कसं आसल्यार निंबूचे डाउट्स निंबूचे तुमकां एक अवकाश पळया तुमगेल्या कमेंट सेक्शनान तो असल प्रोग्राम मस्त जावका म्हणून तुमकां आनीक मुखार दिसल्यार खंडीत करताची तशी इतले वेळू हे शतापराध म्हणून प्रोग्राम तुम्ही पळयला कोण सम्म कोण चुकी म्हणून पळोवच्या गेल्यार मनुष्य मात्र ना कोणेय सम्म म्हणून सांगू जायना पोरजान चुकी म्हणून सांगू जायना अशी मस्त विधान आसता हे प्रोग्राम पळयल्याक तुमकां सगळ्यांकय धन्यवाद सगळ्यांकय लोक देव बरें करो लोका समजता सुखिनो भवंतु नमस्कार.